तुळजाभवानी मंदिरामध्ये व्हीआयपी दर्शन बंद असणार आहे। व्हीआयपी आणि सर्वसामान्य भाविक एकाच रांगेमध्ये असणार आहेत। दर्शन व्यवस्थेवर मंदिर संस्थानने हा निर्णय घेतलेला आहे। तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आता एकच रांग असेल। तुळजापूरच्या आई तुळजाभवानी मंदिरामध्ये दर्शन व्यवस्थेमध्ये मोठा बदल करण्यात आलाय। व्हीआयपी आणि सर्वसामान्य भाविकांमधील भेद संपवून आता सर्व भाविकांना एकाच रांगेतून देवीचे दर्शन मिळणार आहे। मंदिर संस्थानाने घेतलेल्या या निर्णयामुळे दर्शन व्यवस्था अधिक सुलभ आणि समान होणार आहे। आता सर्व भाविकांना एकाच ठिकाणाहून गाभाऱ्यातून देवीचे दर्शन घेता येणार आहे। त्यामुळे देणगीदार आणि सर्वसामान्य भाविकांमधील फरक संपुष्टामध्ये येणार आहे। पहिले अशी सोय नव्हती। पहिले पासवाले पुढे असायचे आणि देवी सर्वसाधारण लोकांना देवी दिसतच नव्हती। आता आजपासून जी ज्यांनी नियम काढलाय दर्शनाचा तो अगदी योग्य आहे। सर्वांना देवी दिसते आणि व्यवस्थित दर्शन होते आणि मनाचं समाधान होते।